Good morning, friends. Today we are going to study the topic double fertilization. Double fertilization means it is the characteristic feature of angiospermic plants. Means it is the characteristic feature of angiospermic plants. Angiospermic plants. Angiospermic plants means what? These are the flowering plants. These are flowering plants. Flowering plants. These are the flowering plants. Okay. Means angios means cone-celled, sperme means seed. Means the plants in which seeds are enclosed inside the ovaries. These are the फ्लावरिंग प्लांट्स. अँजिओस्पर्मिक प्लांट्स मीन्स फ्लावरिंग प्लांट्स. आणि या प्लांट्समध्ये जे फर्टिलायझेशन जे होतं आहे ते फर्टिलायझेशन डबल फर्टिलायझेशन होतं आहे. म्हणजेच अँजिओस्पर्मिक प्लांट्समध्ये फर्टिलायझेशन जे आहे ते डबल फर्टिलायझेशन आहे. मीन्स इट इज द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ अँजिओस्पर्मिक प्लांट. ओके. नाउ दिस डबल फर्टिलायझेशन इज first discovered by double fertilization first discovered by Namaschin. That is the discoverer Namaschin in the Namaschin in plants. That plants belongs to the family लिलिएसी फॅमिलीमधले जे मेंबर आहेत लिलियस प्लांट म्हणायचे ज्याला म्हणतात लिलियस प्लांट्स. दॅट इज एक्झाम्पल इज लिलियम अँड फ्रॅटिलॅरिया. लिलियम आणि फ्लॅटिलॅरिया हे जे प्लांट्स आहेत बोथ द प्लांट्स बिलॉंग्स टू द फॅमिली लिलिएसी. या लिलिएसी प्लांट फॅमिलीमधल्या प्लांटमध्ये सगळ्यात आधी नवाश्चिननी काय डबल फर्टिलायझेशन जे आहे हे फर्टिलायझेशन डिस्कवर केलं आहे. ठीक आहे. तर आता डबल फर्टिलायझेशनमध्ये काय होतं की सगळ्यात आधी की पॉलिनेशन झाल्यानंतर काय होतं की एक कॉम्पॅटिबल पोलन ग्रेन जो आहे कॉम्पॅटिबल पोलन ग्रेन दिस इज द कॉम्पॅटिबल पोलन ग्रेन. म्हणजे असा पोलन ग्रेन जो स्टिग्मावर काय होईल जर्मिनेट होईल. ठीक आहे. किंवा त्याला काय म्हणायचं जर्मिनेटिव्ह पोलन ग्रेन. पोलन ग्रेन काय होतं की स्टिग्मॅटिक सरफेसवर लँड होतो आणि लँड झाल्यानंतर म्हणजेच काय स्टिग्मापर्यंत पोहोचल्यानंतर काय होतं की तो काय होतो जर्मिनेट होतो. म्हणजेच काय की स्टिग्माचं एक स्टिम्युलेशन असते की स्टिग्मा अलाव करतो. समजा कॉम्पॅटिबल पोलन ग्रेन जर असेल तर स्टिग्मा त्याला अलाव करतो. मीन्स दॅट स्टिग्मा अलाउज टू जर्मिनेट. ठीक आहे. तर स्टिग्मॅटिक सरफेसवर असणारं वॉटर आणि शुगर जे आहे ते ॲब्झॉर्ब करतो. ॲब्झॉर्ब केल्यानंतर ऑलरेडी हा जो पोलन ग्रेन आहे कम्पॅटिबल पोलन ग्रेन इट इज ऑलरेडी टू सेल्ड पोलन ग्रेन. म्हणजे ज्याच्यामध्ये दोन प्रकारच्या सेल असते. एक व्हेजिटेटिव्ह सेल आणि दुसरी जनरेटिव्ह सेल. व्हेजिटेटिव्ह सेललाच ट्यूब सेल म्हणायचं. ठीक आहे. तर हा टू सेल्ड पोलन ग्रेन काय होतं की स्टिग्मॅटिक सरफेसवर लँड झाल्यानंतर त्याचं जर्मिनेशन स्टार्ट होतं. आणि जर्मिनेशन स्टार्ट झाल्यानंतर जर्मिनेशन स्टार्ट झाल्यानंतर काय होतं की जर्मिनेशनमध्ये आता काय की पोलन ग्रेन जे आहे पोलन ग्रेनमधून पोलन ट्यूब बाहेर येतात. ठीक आहे. जर्म पोरमधून ती ट्यूब बाहेर येतं आणि ती ट्यूब नंतर काय स्टिग्मामधून पेनिट्रेट म्हणजे आता पोलन ट्यूबचं पेनिट्रेशन होतं. आता पेनिट्रेशन होत असताना आता लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये हा सगळ्यात आधी हे लक्षात ठेवायचं की टू सेल्ड पोलन ग्रेन जे आहे टू सेल्ड पोलन ग्रेनमध्ये काय एक सेल असतं व्हेजिटेटिव्ह सेल that is the larger cell, and second one is the generative cell, and this generative cell divides to form two male gametes. ठीक आहे. आता पोलन ग्रेन जर्मिनेट झाल्यानंतर काय होतं पोलन ट्यूब बाहेर येतं आणि जनरेटिव्ह सेल जे आहे या जनरेटिव्ह सेलपासनं जनरेटिव्ह न्यूक्लियसपासनं ही सेल डिवाईड होते आणि या जनरेटिव्ह न्यूक्लियसपासनं टू मेल गॅमेट्सचं फॉर्मेशन होतं. आता हे दोन मेल गॅमेट जे आहे या पोलन ट्यूबमध्ये काय होतं या मेल गॅमेट्सची मूवमेंट होतं. ठीक आहे. आता ही
पोलन ट्यूब जी आहे ही स्टिग्मामधून स्टाईलमधून मग नंतर ओव्हरी आणि ओव्हरीमधून मग ती पोलन ट्यूब जी आहे ओव्हरी थ्रू ओव्ह्यूलमध्ये एंटर होतं आणि ओव्ह्यूलमध्ये एंटर झाल्यानंतर आता बघा ही याचं एंट्री होत आहे या पोलन ट्यूबची. हां ठीक आहे, ओव्ह्यूलमध्ये एंटर होतं आहे आणि ओव्ह्यूलमध्ये एंटर झाल्यानंतर ओके ओव्हरीमधून हा जो लॉक्यूल आहे याला काय म्हणायचं, लॉक्यूल, दॅट इज दी ओव्हरी चेंबर लॉक्यूल. ठीक आहे, तर याच्यामध्ये एंटर झाल्यानंतर लॉक्यूलमध्ये एंटर झाल्यानंतर मग जनरली मायक्रोपायलर एंडकडून ती पोलन ट्यूब मायक्रोपाईल थ्रू ती काय होते एंटर होते आणि अशा पद्धतीने एंटर होते की ती एग सेल आणि सिनर्जिड याच्यामधून ती एंटर होते. ठीक आहे, तर या पोलन ट्यूबला जेव्हा ती पोलन ट्यूब मूव्ह होत आहे म्हणजेच काय जर्मिनेशन झाल्यानंतर स्टिग्मा स्टाईल नंतर ओव्हरीमधून काय ओव्हरी चेंबरमध्ये म्हणजेच काय लॉक्यूलमध्ये जातं आणि नंतर ओव्ह्यूलमध्ये एंटर होतं. ठीक आहे, तर ओव्ह्यूलमध्ये कुठून एंटर होतं, मायक्रोपाईलमधून. ठीक आहे, मायक्रोपायलर एंडकडून ती काय एंटर होतं. तर ही जी मुवमेंट आहे पोलन ट्यूबची, ही जी मुवमेंट आहे या मुवमेंटला कंट्रोल करण्याचं काम कोण करते, ही सिनर्जिड सेल करते. कारण सिनर्जिड सेलमध्ये जो केमिकल आहे तो केमिकल काय करतो, दिस द ग्रोथ ऑफ पोलन ट्यूब इज गाइडेड बाय द केमिकल सिक्रेटेड बाय द सिनर्जिड. ही सिनर्जिड सेल आहे, या सिनर्जिड सेलमधलं जे केमिकल आहे त्या पोलन ट्यूबला अट्रॅक्ट करते आणि ती पोलन ट्यूब त्या दिशेने पर्टिक्युलर दिशेने काय होते मूव्ह होते आणि मूव्ह झाल्यानंतर मग काय ती काय होते या एम्ब्रिओ सॅकमध्ये काय होतं एंटर होतं आहे. ठीक आहे, तर ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसला ही जी प्रोसेस आहे म्हणजेच पोलन ट्यूब या मायक्रोपाईल थ्रू एम्ब्रिओ सॅकमध्ये एंटर होणे या प्रोसेसला म्हणायचं पोरोगॅमी. या प्रोसेसला काय म्हणायचं, पोरोगॅमी. म्हणजेच काय होतं की या ठिकाणी पोलन ट्यूब युजली एंटर्स द ओव्ह्यूल थ्रू द मायक्रोपाईल and this particular movement or the mechanism is called as porogamy. In some plants the pollen tube enters through callosal end of the ovule. काही वेळेला काय होतं या कॅलाझा थ्रू पण ही पोलन ट्यूब जी आहे काय होतं एंटर होत आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे काय म्हणायचं, इफ सपोज इन सम प्लांट्स the pollen tube enters in embryo sac through callus or the callosal end, then that mechanism or the movement is called as callosogamy. Okay, and in some plant the pollen tube enters through integuments. That pollen tube penetrate the integuments and get inside the embryo sac. ठीक आहे, म्हणजेच काय पोलन ट्यूब जी आहे ही 3 प्रकारे एंटर होते एम्ब्रिओ सॅकमध्ये. थ्रू मायक्रोपाईलमधून इट इज द कॉमन वे. ठीक आहे, तर मायक्रोपाईलमधून जेव्हा ती एंटर होते तर त्याला म्हणायचं पोरोगॅमी. समजा पोलन ट्यूब कॅलझामधून जर एंटर होत असेल, कॅलझल एंडकडून जर एंटर होत असेल तर त्याला म्हणायचं कॅलोझोगॅमी. आणि समजा ती पोलन ट्यूब जे आहे म्हणजे मिडल याच्यामधून जर एंटर होत असेल म्हणजे ज्याला काय म्हणायचं इंटिग्युमेंट्समधून जर एंटर होत असेल. ठीक आहे, इन सम प्लांट्स दॅट पोलन ट्यूब पेनिट्रेट थ्रू इंटिग्युमेंटमधून ती एंटर होते तर त्याला काय म्हणायचं, मेझोगॅमी म्हणायचं. ठीक आहे, तर अशा प्रकारे 3 प्रकारचे जे मेकॅनिझम आहे याच्यामध्ये 3 प्रकारे ही पोलन ट्यूब काय होतं एंटर होते आणि पण जनरल वे जो आहे ह्या पोरोगॅमी आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये लक्षात ठेवायचं की पोरोगॅमी म्हणजेच काय, पोलन ट्यूब, दिस पोलन ट्यूब एंटर्स थ्रू द मायक्रोपाईल. ठीक आहे, इनसाइड द एम्ब्रियो सॅक. पोलन ट्यूब एंटर्स द एम्ब्रियो सॅक थ्रू मायक्रोपाईल, दॅट इज पोरोगॅमी. इफ सपोज पोलन ट्यूब एंटर्स थ्रू कॅलझल एंड, म्हणजेच ही पोलन ट्यूब समजा या कॅलझल एंड थ्रू जर ती एंटर होत असेल, सपोज दिस पोलन ट्यूब एंटरिंग थ्रू कॅलझा, then it is called as कॅलाझोगॅमी. कॅलझल एंडकडून एंटर होतं कॅलाझोगॅमी. आणि समजा पोलन ट्यूब समजा याच्यामधून काय ही पोलन ट्यूब जी आहे समजा इकडून जर एंटर होत असेल, कुठून, या इंटेग्युमेंट्समधून थ्रू इंटेग्युमेंट्स जर एंटर होत असेल तर त्याला काय म्हणायचं, मेझोगॅमी. त्याला काय म्हणायचं, मेझोगॅमी. आता बघा या पोलन ट्यूबमध्ये ज्या डायरेक्शननी पोलन ट्यूब जी आहे मूव्ह होत आहे, ही पोलन ट्यूब ज्या डायरेक्शननी मूव्ह होतं त्या डायरेक्शननी काय होतं,
की हे मेल गमिट्स जे आहे ॲक्च्युली दिस मेल गमिट्स आर दी नॉन मोटाईल मेल गमिट्स. नॉन मोटाईल मेल गमिट्स. These non-motile male gametes moves through pollen tube. ठीक आहे. म्हणजे ज्या ज्या डायरेक्शनला ही पोलन ट्यूब जी आहे ती एंटर होईल, ज्या डायरेक्शनला जी पोलन ट्यूब जी आहे ती जाईल त्या त्या डायरेक्शनला हे काय नॉन मोटाईल मेल गमिट्स जे आहे काय होतील मूव्ह होतील. ठीक आहे. तर या प्रोसेसला जी आहे या प्रोसेसला म्हणते सायफोनोगॅमी. याला काय म्हणायचं सायफोनोगॅमी. सायफोनोगॅमी मीन्स वॉट अ नॉन मोटाईल मेल गमिट्स आर कॅरीड बाय द पोलन ट्यूब. दॅट पर्टिक्युलर मूवमेंट इज कॉल्ड ॲज सायफोनोगॅमी. ओके, दॅट मेकॅनिझम इज कॉल्ड ॲज सायफोनोगॅमी. सायफोनोगॅमी मीन्स अ नॉन मोटाईल मेल गमिट्स आर कॅरीड बाय द पोलन ट्यूब. द पर्टिक्युलर मेकॅनिझम इज कॉल्ड ॲज सायफोनोगॅमी. आता लक्षात ठेवायचं हे टर्म्स लक्षात ठेवायचं, पोरोगॅमी, कॅलाझोगॅमी, मेझोगॅमी आणि काय सायफोनोगॅमी. ठीक आहे. आता बघा याच्यामध्ये काय होतं की ही पोलन ट्यूब समजा आता लक्षात ठेवायचं की एम्ब्रियो सॅक आपण कन्सिडर करू. दिस इज द एम्ब्रियो सॅक. ओके, दिस इज द मायक्रोपायलर एंड अँड दिस वन इज कॅलाझल एंड. ठीक आहे. तर मायक्रोपायलर एंडकडे एक ॲपरेटस आहे म्हणजे सेंट्रली प्लेस एग सेल, लॅटरली प्लेस सिनर्जिड सेल अँड at the center there is a nucleus, that is secondary nucleus. At callosal end there are three haploid cells. That three haploid cells are called as antipodals. These are the antipodals. Okay, this is the secondary nucleus. Egg cell and this is the synergid cell. Two synergid cell or it is called as supportive cell. Egg cell and synergid cell that combinedly called as egg apparatus. याला egg apparatus म्हणायचं. The whole structure is called as embryo sac. याला काय म्हणायचं embryo sac. आता बघा काय होतं की पोलन ट्यूब जसं नॉन मोटाईल मेल गमिट्स जेव्हा ही आणते, सपोज कन्सिडर दिस इज द पोलन ट्यूब आणि ती पोलन ट्यूब मायक्रोपायलर एंडकडून ती काय होते एंटर होते मायक्रोपाईल. ठीक आहे. म्हणजे काय याच्यामध्ये पोरोगॅमी होत आहे. ठीक आहे. आता काय होतं की ही पोलन ट्यूब जी आहे ही पोलन ट्यूब या सिनर्जिड सेलला पुश करते किंवा त्याला ब्रेक करते. ठीक आहे. आणि पोलन ट्यूब जी आहे ही काय करते की या सिनर्जिड सेलपासून काय करते वॉटर ॲब्झॉर्ब करते. ठीक आहे. म्हणजेच आता सिनर्जिड्सपासून वॉटर ॲब्झॉर्ब करते आणि वॉटर ॲब्झॉर्ब आता या पोलन ट्यूबमध्ये या ठिकाणी काय टीपला काय दोन मेल गॅमिट्स पण आहे. ठीक आहे. तर ही काय वॉटर ॲब्झॉर्ब केल्यानंतर ही काय होतं की या ठिकाणी पोलन ट्यूब पेनिट्रेट होत असताना सिनर्जिड सेलला पुश करते आणि ती एंटर होते कुठं एम्ब्रियो सॅकमध्ये. आणि एम्ब्रियो सॅकमध्ये एंटर झाल्यानंतर ती काय होतं रप्चर होतं. ठीक आहे. या ठिकाणी रप्चर होतं आणि हे दोन मेल गॅमिट्स जे आहे ते दोन मेल गमिट्स या ठिकाणी दोन्ही मेल गमिट्स या ठिकाणी काय होतं रिलीज होतं एम्ब्रियो सॅकमध्ये. ठीक आहे. इज द कॉमन वे. ठीक आहे. आता हे दोन मेल गमिट्स जे आहे या दोन मेल गमिटपैकी एक मेल गमिट जो आहे आउट ऑफ टू मेल गमिट्स डबल फर्टिलायझेशन आउट ऑफ टू मेल गमिट्स द फर्स्ट मेल गमिट फ्युजेस विथ एग सेल. ठीक आहे. fuses with egg cell to form a diploid zygote. ठीक आहे. and second male gamete fuses with secondary nucleus to form triploid pair primary endosperm nucleus. म्हणजे या ठिकाणी बघा पोलन ट्यूब ही एंटर झाली मायक्रोपाईल थ्रू. दिस इज द मायक्रोपायलर एंड, दिस इज द कॅलोझल एंड. ठीक आहे. ओव्ह्यूल जो आहे हा इन्व्हर्टेड आहे. इन्व्हर्टेड ओव्ह्यूल म्हणजे ज्याला काय म्हणायचं ॲनाट्रोपस ओव्ह्यूल आहे. खालच्या बाजूला मायक्रोपाईल असेल, वरच्या बाजूला कॅलोझल एंड असेल. ठीक आहे. तर पोलन ट्यूब जसं या सिनर्जिड सेलमधून जेव्हा एंटर होतं सिनर्जिड सेल थ्रू एंटर होतं तेव्हा काय होते पोलन ट्यूब रप्चर होतं. आणि रप्चर कशामुळे होतं वॉटर ॲब्झॉर्ब करतं सिनर्जिड सेलपासून. आणि रप्चर झाल्यानंतर काय होतं की दोन मेल गॅमिट्स या ठिकाणी काय केले तिने रिलीज केलेले आहे पोलन ट्यूबनी. तर हे दोन मेल गॅमिट्स जे आहे या ठिकाणी युटिलाइज होतात. द फर्स्ट मेल गॅमिट फ्युजेस विथ एग सेल and second male gamete, this one is the first one,
and this one is the second one. First male gamete fuses with egg cell and second male gamete fuses with secondary nucleus. That's why here fertilization takes place twice. Here fertilization takes place twice at two different प्लेसेस. ठीक आहे, म्हणजे एक मेल गॅमीट एग सोबत फ्यूज होतो, दुसरा मेल गॅमीट सेकंडरी न्यूक्लियस सोबत फ्यूज होतो. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं, द फर्स्ट मेल गॅमीट फ्यूजेस विथ एग सेल टू फॉर्म डिप्लॉइड झायगोट. ठीक आहे, हा सिंगल एन आहे, हॅप्लॉइड आहे, मेल गॅमीट एग सेल हॅप्लॉइड आहे, फ्यूजन दॅट इज फर्टिलायझेशन, दॅट इट फॉर्म्स द डिप्लॉइड झायगोट ट्वाइस. ठीक आहे, सेकंड मेल गॅमीट फ्यूजेस विथ secondary nucleus. Secondary nucleus it is already diploid, and this second male gamete it is haploid. The fusion takes place, it forms triploid primary endosperm nucleus. It is also called as PEN. काय म्हणायचं त्याला? PEN, प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस, आणि इट इज ट्रिप्लॉइड याच्यासाठी म्हणायचं कारण हा हॅप्लॉइड आहे आणि हा डिप्लॉइड आहे, N + ट्वाइस N थ्राइस N. ठीक आहे, तर या ठिकाणी प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियसचं फॉर्मेशन झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय, फर्टिलायझेशन झाल्यानंतर डिप्लॉइड झायगोट तयार होतो, आणि हा डिप्लॉइड झायगोट जो आहे इन फ्युचर, म्हणजेच आता फर्टिलायझेशन झालेलं आहे, फर्टिलायझेशन दोनदा झालेलं आहे, दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेलं आहे, आणि त्याच्यामुळे या ठिकाणी याला म्हणायचं डबल फर्टिलायझेशन. ठीक आहे, आणि या ठिकाणी ट्रिप्लॉइड फ्युजन, ट्रिपल फ्युजन झालेलं आहे. ट्रिपल फ्युजन म्हणजेच काय, या ठिकाणी ट्रिप्लॉइड न्यूक्लियस तयार झालेलं आहे. म्हणजेच काय, सेकंड मेल गॅमीट फ्युजेस विथ सेकंडरी न्यूक्लियस विच इज ऑलरेडी डिप्लॉइड, इट फॉर्म्स ट्रिप्लॉइड पेन, प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस. ठीक आहे, तर हे फर्टिलायझेशन झाल्यानंतर इन फ्युचर या डिप्लॉइड झायगोटपासून काय तयार होतं, इट फॉर्म्स एम्ब्रियो. काय तयार होतं, एम्ब्रियोचं फॉर्मेशन होतं, आणि ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस जो आहे याच्यापासून एंडोस्पर्म तयार होतो. आता एंडोस्पर्म म्हणजे काय, एंडोस्पर्म इट इज अ न्यूट्रिटिव्ह टिश्यू. एंडोस्पर्म म्हणजेच काय, हा न्यूट्रिटिव्ह टिश्यू आहे. ठीक आहे, आणि एम्ब्रियो जो आहे, आता न्यूट्रिशन कोणासाठी, हा एंडोस्पर्मिक टिश्यू जो आहे हा न्यूट्रिशन कोणाला प्रोव्हाइड करतो, एम्ब्रियोला प्रोव्हाइड करतो. ठीक आहे, तर हा एम्ब्रियो जो आहे इन फ्युचर याला ग्रोथ होण्यासाठी या एम्ब्रियोच्या भोवती जो एंडोस्पर्म जो असतो हा याला काय करतो, न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतो, आणि या एम्ब्रियोपासून म्हणजेच काय, एक नवीन इंडिव्हिज्युअलचं प्रोडक्शन होतं, म्हणजे न्यू इंडिव्हिज्युअल इज प्रोड्यूस, दॅट इज दी न्यू प्लांट, नवीन प्लांटचं फॉर्मेशन होतं. ठीक आहे, तर पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेसमध्ये काय होतं की आता एम्ब्रियो जो आहे हा एम्ब्रियोचं फॉर्मेशन होतं, म्हणजे फर्टिलायझेशन झालं की पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेस होतं. ठीक आहे, तर आता लक्षात ठेवायचं की फर्स्ट मेल गॅमीट एग सेलसोबत फ्युजन होतं, आणि डिप्लॉइड झायगोट तयार होतं, झायगोटचं कन्व्हर्शन एम्ब्रियोमध्ये होतं. इन फ्युचर एम्ब्रियोमध्ये काय नवीन इंडिव्हिज्युअल तयार करतो. ठीक आहे, सेकंड मेल गॅमीट सेकंडरी न्यूक्लियससोबत फ्यूज होतो, आणि ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियसचं फॉर्मेशन होतं, विच रिझल्ट्स इन टू द एंडोस्पर्म विच इज द न्यूट्रिटिव्ह टिश्यू विच हेल्प्स इन द न्यूट्रिशन ऑफ एम्ब्रियो ड्युरिंग द डेव्हलपमेंट ऑफ द एम्ब्रियो. ठीक आहे, तर हा न्यूट्रिटिव्ह टिश्यू आहे, याला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करण्यासाठी, याची ग्रोथ करण्यासाठी हा न्यूट्रिटिव्ह टिश्यू किंवा एंडोस्पर्म याला काय करतो, हेल्प करतो. ठीक आहे, फर्टिलायझेशन झाल्यानंतर आता लक्षात ठेवायचं की काही जे स्ट्रक्चर्स आहेत त्याचे चेंजेस होतात. म्हणजे जसं आफ्टर फर्टिलायझेशन दॅट ओव्हरी इज कन्वर्टेड इन टू फ्रूट, ओव्ह्यूल इज कन्वर्टेड इन टू सीड. ओके, ओव्ह्यूल इज कन्वर्टेड इन टू सीड. नंतर काय म्हणायचं, ज्याला काय म्हणायचं, इंटेग्युमेंट्स, these इंटेग्युमेंट्स आर कन्वर्टेड इन टू सीड कोट. ओके, zygote is converted into embryo, and PEN, primary endosperm nucleus is converted into endosperm. ठीक आहे, हे सगळे दीज आर कॉल्ड ॲज पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेस. ठीक आहे, तर ओव्हरीचं कन्व्हर्शन फ्रूटमध्ये होतं, म्हणजेच ओव्हरी काय
राईफ होते, ज्याला रिपंड ओव्हरी म्हणायचं. रिपंड ओव्हरी म्हणजेच काय, फ्रूट. ओव्हिलचं कन्व्हर्शन सीडमध्ये होतं, इंटिग्युमेंटचं कन्व्हर्शन सीड कोटमध्ये होतं, झायगोटचं कन्व्हर्शन एम्ब्रिओमध्ये होतं, आणि पेन विच इज ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस इट इज कन्वर्टेड इंटू एंडोस्पर्म. ठीक आहे. तर अशा प्रकारे काय की डबल फर्टिलायझेशन होतं, कारण डबल फर्टिलायझेशन इट इज द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ एन्जिओस्पर्मिक प्लांट्स. एन्जिओस्पर्मिक प्लांट्स म्हणजे हे हायली ॲडव्हान्स प्लांट आहे, ज्याला काय म्हणायचं हे फ्लावरिंग प्लांट्स आहे. आणि हे प्लांट्स जे आहे, आता जे प्लांट्स आहे एन्जिओस्पर्मिक प्लांट, फ्लावरिंग प्लांट्स, हे मॉडर्न प्लांट आहे आणि ॲडव्हान्स प्लांट आहे, आणि ह्यांच्यामध्ये डबल फर्टिलायझेशन होतं. डबल फर्टिलायझेशन इज द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ एन्जिओस्पर्मिक प्लांट. सगळ्यात आधी नवाझचिननी याला इन्व्हेस्टिगेट केलं, डिस्कवर केलं. जे फॅमिली लिलिएसी फॅमिलीमधले जो 2 मेंबर होते, लिलियम आणि फ्रॅटिलॅरिया, याच्यामध्ये डबल फर्टिलायझेशन बघितलं. आणि या डबल फर्टिलायझेशनमध्ये, इन डबल फर्टिलायझेशन, आउट ऑफ 2 मेल गमिट्स, 1 मेल गमिट फ्युजेस विथ egg cell to form a diploid zygote, and second male gamete fuses with secondary nucleus to form a triploid pair. Means fertilization takes place at 2 different places. That's why it is called as double fertilization. And here is the triploid body is formed, that is pain, primary endosperm nucleus triploid. That's why it is called as triple fusion. याला काय म्हणायचं, ट्रिपल फ्युजन. ओके. This is regarding the double fertilization. Next time we will see the post fertilization changes. Okay. Till then, goodbye. Okay, thank you.